थांबाय ए थांबाय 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 गाडी थांबाय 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 गाडी थांबाय थांबाय अरे थांबाय गाडी थांबाय थांबाय गाडी थांबाय थांबाय गाडी थांबाय ए बाजूराव रे बाजूराव. ए तुका मी गाडी थांबवूक सांगलंय मा अरे मला जाऊचा रे बाजूराव रे जरा घाईया. अरे पण मी तुका गाडी थांबवूक सांगलंय मा तू गाडी थांबय हा तुका 10 रुपये अरे माका तुझे 10 रुपये नको माझी लॉरी येता ही बघ लॉरी तिका पहिले जाऊ दे लवकर सांग मला जाऊचा. अरे होय आमका पण गाया की औषध थांब लॉरी येऊन दे माझी हा लवकर. हा ये आहे थांबय. घेतोय मी माझी गाडी बोलवून घेतोय हा चला ए मग घेतोय गाडी हा एवढे ए एवढे एवढे किती टाइमचे जाऊन बघू तर लागले काय जाऊचा मग. ए खयात गेलो अरे किती टाइम एवढे एवढे ए. एवढे पुढे एवढे हड्या दिला ह्या नव्हत्या कशी घातल्या. अरे माझी गाडीच तशी आहे बघ ये काय. मोठी. ए, तू ये. एवढे एवढे गडगड पण आहे सुद्धा. एवढे ही लॉरी होय ही ढोली मेल्या तुझी ढोली आणि ढोरको. सायकल वारा गेलो भैया विचार हाडून द्या ना. चल रेडी. ठीक आहे मग हा हा